अचानक आता पाहुणे आले, अचानक आपल्याला टिफिन ला पाहिजे, तर आपण तशा पद्धतीने भाजी बनवू शकतो. म्हणजे कसं माहितीये का, गावच्या पद्धतीचा शब्द आहे तरसवून घ्यायचा. नमस्ते, आज मी टिफिनसाठी दोन भाज्या करून दाखवणार आहे. एक भाजी आणि दोन प्रकार असे दोन, म्हणजे एक भाजी म्हणजे गवारी आणले बघा, आणि याचे दोन प्रकार मी तुम्हाला करून दाखवणार आहे भाजीचे टिफिनसाठी. आता ही मोडायची कशी ते सांगते. पहिलं हे टोक आहे ना, हे वरचं हे थोडंसं कुडून टाकायचं, आणि त्याच्यानंतर आहे ना हे अशी मोडायची. हे कोवळी आहे ना, त्याच्यामुळे तुकडे तुकडे होतात बघा, पटापट कटकट कटकट मोडते. आणि समजा जून असली असती ना तर त्याचे धागे निघतात. ह्याचे धागे निघत नाही म्हणजे ही कोवळी आहे. हे बघा, आता इथे मी दोन केळी घेतले, केळ्याचे चपाते करून दाखवणार आहे. आता इथे गवारी आहे ना, साफ स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली आहे. आता ही फक्त आपल्याला जरा मऊ होईपर्यंत जरा थोडी भाजून घ्यायची आहे. बिना तेलाची, तेल नाही टाकायचं आहे. फुल गॅसवर चांगली फ्राय करून घ्यायची. आता त्याचा कलर बघा, नंतर भाजल्यावर कलर बघा. अशी जरा गवारी आपली भाजून घेतली ना चांगली की ती लवकर शिजते, शिजायला लवकर. आता बरोबर इथे मी गवारीची भाजी आहे ना 10 मिनटं भाजत राहिले, आणि आता कलर पण त्याचा चेंज झाला आहे. आणि तुम्हाला दाखवते, एकदम मऊ पण झाले बघा, एकदम मऊ झाले. आता ही भाजी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर हे भाज्या आपल्याला आहे ना दोन प्रकारचे करायचे आहेत. आता आपण दोन कढई ठेवलेले आहे, दोन कढईमध्ये वेगवेगळ्या भाज्या बनवायच्या आहेत. पहिलं मी आहे ना, म्हणजे सामान तेच आहे आपलं, पण थोडासा फरक पडणार आहे. जिरा टाकते थोडा, दोन्ही कढईमध्ये जिरा टाकते बघा, थोडा थोडा. आपल्याला मसाले नंतर टाकायचे आहेत. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. आता बघा दोन्ही कढईमध्ये सेम वस्तू टाकलेल्या आहेत, जिरा आणि कांदा. इथे कांदा बघा किती लाल झाला आहे, एकदम मस्त फ्राय करून घेतला. आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते, दोघांमध्ये सेम टाकते, म्हणजे दोघांची पण सेम भाजी बनवायची आहे. आता मी दोन कांदे घेतले होते एकत्र आणि दोन टोमॅटो घेतली होती. आता याच्यामध्ये एक कांदा टाकला, त्याच्यामध्ये एक कांदा, एक टोमॅटो याच्यामध्ये, एक टोमॅटो याच्यामध्ये, आणि एक एकच टाकला आहे. आता बारीक गॅस करूया आणि आपण मसाले टाकूया. इथे मी मसाले टाकायच्या आधी थोडं पाणी टाकते. थोडं थोडं पाणी टाकलं आहे बघा. आता मी त्याच्यामध्ये मसाले टाकते. आपल्या तिखट पाहिजे म्हणून थोडासा अर्धा चमचा टाकायचा, अर्धा चमचा कमी टाकायचा. आणि लाल पावडर पण, मिरची पावडर, ती पण अर्धा चमचा टाकायचा. ती जरा जास्त टाकायची म्हणजे कलर येण्यासाठी. थोडीशी धना जिरा पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा. बघा साहित्य तेच आहे सगळ्या भाज्यांमध्ये. हळद थोडी. आपले मसाले सर्व टाकून झालेले आहे. आता आपण ते ढवळून घेऊया आणि आता गॅस फुल करायचा. एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकते आणि याच्यामध्ये पण एक चमचा टाकते. मग आपले झाले सगळे मसाले टाकून. आता आपला सिक्रेट मसाला टाकायचा आहे. आणि म्हणजे आपली वेगवेगळी पद्धतीची भाजी बनवायची आहे. आपल्याकडे एखादा मसाला नसेल तर दुसऱ्या दुसरी भाजी कशी बनवायची, त्याच्यासाठी मी तुम्हाला ते स्क्रीन दाखवते आहे. अचानक आता पाहुणे आले, अचानक आपल्याला टिफिनला पाहिजे आहे, तर आपण तशा पद्धतीने भाजी बनवू शकतो. आता इथे मी बघा दोन्ही पण भाज्या एकच प्रकारची आहे, गवारीची भाजी आहे. आता मी त्याच्यामध्ये दोघांमध्ये वेगवेगळे मसाले घेतले बघा. मसाले म्हणजे एकामध्ये मी दही वापरणार आहे, तर ती समजा मी एकामध्ये वाटण कांदा खोबऱ्याचं वाटण टाकणार आहे. आता हे वाटण जर तुम्हाला अचानक नसेल ना, समजा सकाळ टिफिनसाठी भाजी बनवायची आहे, तर हे वाटण नसेल तर तुम्ही 2 चमचे दही टाकू शकता भाजीमध्ये. आता मी तुम्हाला एक दहीची भाजी दाखवते. त्याच्यामध्ये मी दही टाकलं आहे 2 चमचा आणि ह्याच्यामध्ये मी हे वाटण टाकलं आहे. बघा आपली ग्रेव्ही, बघा दह्याची ग्रेव्ही पण बघा
आणि ते वाटण्याची ग्रेव्ही पण बघा. आता ही आपली ग्रेव्ही बघा कशी बनली आहे. ही दह्याची ग्रेव्ही आहे आणि ही आपली वाटण्याची ग्रेव्ही आहे. आपली ग्रेव्ही तर साहित्य सगळं टाकून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये गव्हाणी टाकूया. सेम गव्हाणी टाकायची आहे. अर्धी याच्यात टाकायची, अर्धी त्याच्यात टाकायची. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते. चवीपुरतं मीठ टाकायचं, अर्धा चमचा लागतो मीठ. आणि भाजी आहे ना, पाव किलो थोडी जास्त आहे, ते मी दोघात बनवली आहे. आता डवळून घेऊया. आता मी या दोन्ही भाज्यामध्ये पाणी टाकते. शिजायला पाणी लागेल ना. मी एक ग्लास पाणी घेतलं आहे. अर्धा ग्लास याच्यामध्ये टाकते, अर्धा ग्लास याच्यामध्ये टाकते. आता आपली भाज्या बघा सर्व रेडी व्हायला आलेले आहे. आता त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर कशी माहिती आहे का, असली तर तुम्ही टाका, नसली तर नाही टाकलात ना, तरी पण भाजी टेस्टी होते. आता मीडियम गॅसवर आता झाकण ठेवते आणि आपली 10 मिनिटं भाजी शिजू द्यायची. मीडियम गॅस करायचा आणि 10 मिनिटांनी खोलून बघायचं. आणि भाजी चांगली आहे ना, गॅस फुल करून भाजी चांगली सुकी करून घ्यायची. म्हणजे तो प्रत्येक गवारीच्या तुकड्याला आहे ना, ती एक ग्रेव्ही लागते आणि मग ती भाजी खायला चांगली लागते. आता मी केळ्याची चपाती बनवून दाखवते. 2 केळी घेतली बघा पिकलेली आणि त्याची साल काढून घ्यायची. केळी पिकलेली घेतो ना आपण, खातो ना तशीच घ्यायची. जास्त पिकलेली पण नाही घ्यायची, एकदम नरम झालेली नाही घ्यायची. आता बघा केळ्याचं एकदम बारीक मिश्रण करून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये पीठ टाकायचं गव्हाचं. बेसन टाकते 2 चमचा. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची कलरसाठी आणि थोडासा ओवा टाकायचा. बेसन घेतलं आहे म्हणून ओवा टाकायचा. आता त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया. आता आपल्याला थोडं पाणी लागेल. थोडा पाणी टाकत पिठाचा चांगला घट्ट गोळा करून घ्यायचा. आता इथे घट्ट गोळा करून घेतलाय. थोडासा हाताला तेल लावून घेते. एकदम मस्त घट्ट गोळा करून घेतलाय चपातीचा. आता आपण जरा भाज्या बघूया, तोपर्यंत पीठ मुरेल. आता इथे आपल्या भाज्या बघूया. पीठ मळून झाला, मस्त शिजले आहे. चांगलाच कड येतोय बघा. आणि बघा सांगितल्याप्रमाणे 10 मिनिटं झाली, पीठ मळेपर्यंत भाजी शिजते आहे. आणि खाली लागली पण नाही आहे बघा खाली लागली आहे त्या. आता ही जरा आहे ना तरसवून घ्यायची. म्हणजे कसं माहिती आहे का, गावच्या पद्धतीचा शब्द आहे तरसवून घ्यायचा. आता थोडा फुल गॅस करायचा आणि चांगला मसाला ग्रेव्ही सुकेपर्यंत फ्राय करायचा आहे. म्हणजे ते भाजीला मसाला लागेल. आधी पण भाजी कशीच करायची आहे. ही भाजी चांगली सुकी होत आली आहे. याला काय जास्त सुकवायची गरज नाही बघा. ही भाजी सुकी आहे. इथे भाज्या बघा झालेली आहे. ही तर झालीच आहे, गॅस बंद करते आणि तुम्हाला ही आता जराशी तळतळून दाखवते. त्या भाजीचं तेल बाजूला झालंय का, त्याच्यामध्ये दही आहे म्हणून तेल बाजूला झालंय. आता इथे दोन्ही भाज्या तयार झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला चपात्या करून दाखवते केळ्याचे. आता इथे मी 2 चपात्या करते.
आपली चपाती बघा, एक लाटून झालेली आहे. अशीच आता ही दुसरी पण लाटते. अशाच माझ्या चपात्याच्या ना, घडीच्या चपात्या, दुसऱ्यामध्ये तेल लावतात ते तसे चपात्या, अशा कितीतरी 2-3 प्रकारच्या चपात्या माझ्या यूट्यूबवर गेलेल्या आहेत रेसिपी म्हणून, ते तुम्ही बघा. आता इथे बघा थोडा तेल टाकते. चपाती बघा कशी एकदम पुरणपोळीसारखी वाटते. आता आपण उलटा सुलटा चपाती फिरवली आहे ना, म्हणून तेल लावायचं उलटा सुलटा. आता इथे आपलं सर्व रेडी झालेलं आहे. आता तुम्हाला सर्व करून दाखवते. ही वाटणाची भाजी. ही आपली दहीची भाजी. तर इथं बघा आपली रेसिपी रेडी आहे. आणि गवारीच्या दोन, गवारीची भाजी पण दोन प्रकारे बनवलेली. एकात वाटप टाकलंय तर एकात दही टाकलंय. आणि काय झालं माहिती काय, काल मम्मीला गवारीची भाजी, आम्ही ही गवारीची भाजी पहिल्यांदा काल बनवली. वाटप नव्हता म्हणून मम्मीने दही टाकलं. मुंबईवरून आलो ना तर घरात वाटण नाही होत. हा, तर गवारीची भाजी करायची होती तर म्हटलं आता काय करायचं, तर मग दही टाकलं 2 चमचे. ती भाजी त्याला आवडली. हो, मग तेच बोललो. असंही काहीतरी सांग आपल्या व्ह्यूअर्सला की समजा कधी आपल्याला टिफिनला बनवायची आहे आणि सकाळी आपण फ्रीज उघडून बघितलं तर वाटप नाही आपल्याकडे, मग काय दही तर असतच ना. दही असतो आणि एक वेगळा प्रकार आहे ना. आता तुम्हाला सांगतो, आता ही कोणती भाजी आहे, दह्याची. ही मस्त. आणि आता वाटणाची ना. जर तुमच्या घरी कोण लहान मुलं असतील ना, आणि ते गवारीची भाजी, असे बघा या अशा ह्या भाज्या असतात की कोणाला आवडतात तर कोणाला नाही आवडत. गवारीची भाजी खायला कंटाळतात आणि आवडत पण नाही कोणाला. पण जर तुम्ही अशा प्रकारे बनवलात ना, वाटणाची किंवा दह्याची, तर न खाणारे माणसं पण खातील. तर एकदम सुंदर झाली भाजी. आणि इकडे बघा आपण केळ्याचा वापर करून आपण इकडे चपात्या बनवलेल्या आहेत. जसे आपण केळ्याच्या पुऱ्या बनवतो, पण हे जे ऑप्शन आहे ह्याच्यात तेल कमी लागणार, कारण पुऱ्या आपल्या डीप फ्राय होतात ना, लगेच माहिती पडणार. कोणी चपाती खाल्ली ना ते लगेच म्हणणार ह्याच्यात काय केळं टाकलेलं आहे काय. आणि रेसिपी एकदम छान, दोन्ही प्रकार, 3 प्रकार आपण बोलू शकतो, एकदम छान झाले. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि असे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे नवीन आयडियाचे रेसिपीज आवडत असतील तर मम्मीला मोटिवेट करा व्हिडिओला लाईक आणि शेअर करून. आणि अशाच प्रकारे तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज पाहिजे असतील आणि मम्मीला मोटिवेट करा तुम्ही, जरा व्हिडिओला लाईक करा जास्त आणि सर्वांना शेअर करा. तशी शेअर करण्यासारखीच रेसिपी आहे. जास्त व्ह्यूज आले की मम्मी बोलतात अरे त्या रेसिपीला एवढे व्ह्यूज आले तर मी अजून दुसरी बनवते. तर असं मोटिवेट मलाही होतं आणि मम्मीलाही होते आणि तुम्हाला सर्वांनी होत असेल. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये पण सांगा. आणि आता जाऊन बाजारात जाऊन गवारी आणा आणि भाजी करा. बनवा, एकदम छान झाली आणि एकदम मस्त झाली, एकदम छान झाली.